चिमण्या गोष्टी। शहाणा कावळा आणि भोळा कोल्हा। एका दाट जंगलाच्या कडेला एक मोठा वटवृक्ष होता। त्या झाडावर एक शहाणा कावळा राहत असे। त्याच्या जवळ त्याच्या आयुष्याच्या अनुभवाने जमलेले शहाणपण होतं। जंगलातच एका गुहेत एक कोल्हा राहत होता। तो खूपच लबाड आणि स्वार्थी होता। एके दिवशी कावळ्याला शेजारच्या गावातल्या शेतातून एक पनीरचा तुकडा भेटला। कावळा तो तुकडा खात झाडावर बसला होता। कोल्ह्याच्या नजरेस तो पनीरचा तुकडा पडला आणि त्याने कावळ्याला फसवायचं ठरवलं। कोल्हा कावळ्याजवळ येऊन म्हणाला, अरे वा कावळे राजा, तुझं गाणं ऐकायला किती छान वाटतं, मला एक गोड गाणं ऐकवशील का? कावळ्याने त्याच्यावर एक नजर टाकली आणि ओळखलं की कोल्हा त्याला फसवण्याचा प्रयत्न करतोय। कावळ्याला कल्पना आली। त्याने पनीर झाडाच्या फांदीवर ठेवलं आणि कोल्ह्याला म्हणाला, ठीक आहे, पण आधी थोडं लांब जाऊन बस, मी नीट मन लावून गाणं गाऊन दाखवतो। कोल्हा खुश झाला। तो झाडापासून लांब गेला। कावळ्याने पटकन फांदीवर पनीर लपवलं आणि ओरडत म्हणाला, पनीर आता गायब होणार, लक्ष दे। कोल्हा हतबल होऊन बघतच राहिला। मग कावळा त्याला म्हणाला, चालाक असलास तरी खोट्या स्तुतीने कधी काही साधत नाही, स्वार्थीपणा टाकून इमानदारीने आयुष्य जग। कोल्हा निराश झाला आणि तिथून निघून गेला। कावळ्याने आनंदाने पनीरचा तुकडा खाल्ला आणि पुन्हा आपल्या कामाला लागला। यावरून आपल्याला शिकायला मिळते की शहाणपण आणि सावधानता आपल्याला फसवणाऱ्यांपासून वाचवतात।